2002 साली वाघोलीमध्ये डान्स बार सुरू झाला होता. गावात डान्स बार सुरू होणं कित्येक संसार बर्बाद करू शकतं, देशोधडीला लावू शकतं, हे जयश्री सातव आणि त्यांचे पती राजेंद्र सातव यांना चांगलंच माहिती होतं. जयश्री सातव यांचा महिलांशी निकटचा संपर्क असल्यानं अनेक महिला देखील त्यांच्याकडे डान्स बार बाबत तक्रारी घेऊन येत होत्या. अखेर जयश्री सातव यांनी काही झालं तरी गावाला लागलेली डान्स बारची कीड घालवायचीच असा निर्धार केला. जयश्री सातव आणि त्यांचे पती राजेंद्र सातव डान्स बार विरोधात जनजागृती करण्यासाठी दारोदारी फिरले. त्यांना प्रलोभन दाखवण्यात आली. या प्रलोभनांना बळी न पडल्यानंतर त्यांना धमक्याही देण्यात आल्या. मात्र या पती पत्नीने कशालाही जुमानलं नाही. हळूहळू वाघोलीतील हजारो महिला जयश्री सातव यांच्या खांद्याला खांदा लावून उभ्या राहिल्या आणि या महिला शक्तीने गावाला लागलेली डान्स बारची कीड मुळासह उखडून टाकली. 2002 साली शहरीकरणाच्या उंबरठ्यावर असलेल्या वाघोलीतील अख्खी पिढी बर्बाद होण्यापासून जयश्री सातव, त्यांचे पती राजेंद्र सातव आणि त्यांच्या असंख्य महिला सहकाऱ्यांनी वाचवली. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. प्रायोजक शुद्ध आयुर्वेद चूर्ण दूध कांडी दी कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड आणि मुकुंद इंजिनियर्स. नमस्कार, मी जयश्री राजेंद्र सातव पाटील, माजी सरपंच वाघोली. माझा 97 सालापासून समाजाशी निगडीत संबंध आले. मी माझ्या मिस्टरांचा प्रचार करण्याच्या माध्यमातून 97 साली घराबाहेर पडले आणि तो प्रचार संदर्भ करत असताना समाजामध्ये खूप जवळून महिलांबरोबर माझे मैत्री झाल्या. ते करत असताना 2002 साली गावामध्ये डान्स बार सुरू झाला होता. तो डान्स बारचा महिलांना अतिशय त्रास होत असताना महिला माझ्याकडे मागणी करण्यासाठी आल्या. त्यानंतर तो बंद करण्यासाठी आम्ही 1500 महिला घेऊन रस्ता रोको करून तो डान्स बार कायमस्वरूपीचा बंद केला. महाराष्ट्रामध्ये ती पहिली मोहीम असेल आमच्या गावामध्ये झालेली, कारण त्याच्यानंतर आर आर पाटलांनी बॉम्बेमध्ये सर्व प्रकारचे डान्स बार बंद व्हावेत असा निर्णय केला होता. त्यानंतर 2007-08 साली मला महिला ओपन असल्याकारणाने सरपंचपद भूषवायला मिळाले. सरपंचपद मिळाल्यानंतर त्या सरपंचपदाचं सोनं करायचं असं मनोमन ठरवत गावामध्ये जी काही प्रमुख कामे असतील की लोकांना त्या कामापासून फायदा होईल, की त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे 12,500 कोटीची स्कीम आपण वडवू या ठिकाणावरनं वाघोलीमध्ये आणली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आजीदादांचे आणि अशोक पवार साहेबांचे खूप मोलाचे सहकार्य झाले. त्यानंतर ती पाण्याची स्कीम आणल्यानंतर आपण त्या ठिकाणी 4 टाक्या बांधून काढल्या. ते डोमखेळ रस्त्यावरती 3 लाख लिटरची टाकी, वागेश्वर मंदिरासमोर 3 लाख लिटरची टाकी, वेशीच्या आतमध्ये आपली 3 लाख लिटरची टाकी. ती टाकी तर बऱ्याच काळापासून गळती चालू होती त्याची, ती कोणीही पाडून पुन्हा बांधण्याचं धाडस करत नव्हतं. ते काम आपण करून दाखवले आहे. त्याच्यानंतर सिद्धार्थनगरमध्ये आपण 2.5 लाख लिटरची पाणीची टाकी. अशा 4 ठिकाणी 4 बाजूला लोकांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम आपण केलेलं आहे. त्याच्यानंतर डेनिस लाईन असतील, गटार लाईन असतील, सांडपाण्याची व्यवस्था असेल, काँक्रिटीकरण असेल, अशी अनेक प्रकारची कामे आपण भरीव कामे करून दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. बचत गटांच्या माध्यमातून अनेक महिला एकत्र येत होत्या, मात्र त्यांना बैठकी घेण्यासाठी हक्काची जागा नव्हती. वाघोली गावच्या सरपंच म्हणून काम करताना जयश्री सातव यांच्या ही गोष्ट निदर्शनास आली आणि त्यांनी यावर महिला भवनाच्या माध्यमातून कायमस्वरूपी तोडगा काढला. यासोबतच गावकऱ्यांच्या सोयीसाठी विविध प्रशासकीय इमारतीचे कामही त्यांनी कार्यकाळात पूर्ण करून दाखवले. महिलांचे बचत गटाच्या मीटिंगा होत होत्या. त्या बचत गटाच्या मीटिंगा मंदिरामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या टेरेसवर अशा पद्धतीने महिलांच्या मीटिंगा होत होत्या. तर ते प्रश्न आपण सोडवण्यासाठी महिलांसाठी एक महिला भवन आपण बांधून काढले. तसे 2 मजली महिला भवन त्या ठिकाणी बांधले. त्या ठिकाणी आपण महिलांना उद्योगधंद्यासाठी वेगवेगळे प्रशिक्षणसुद्धा त्या ठिकाणी आपण दिले. त्यामध्ये व्यायामाचे क्लास असतील, योगाचे क्लास असतील, शिवण क्लास असतील, मेहंदी क्लास असतील, अगदी पार्लरचे क्लास असतील, असे विविध प्रकारचे क्लासेस आपण त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच पोस्ट ऑफिस
आपल्या गावामध्ये मोडकळीस आले होते, तर ते पोस्ट ऑफिस गावाबाहेर जाऊ नये किंवा गावाकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण पोस्ट ऑफिस, सिटी सर्वेचं ऑफिस आणि ग्रामपंचायतची नवीन इमारत देखील आपण गावामध्येच उभं करण्यात आपल्याला यश आलेलं आहे आणि गावकऱ्यांची सोय आपण त्या ठिकाणी पाहिली आणि गावामध्येच पोस्ट ऑफिस, सिटी सर्वेचं ऑफिस आणि ग्रामपंचायतचं ऑफिस अशा तिन्ही ऑफिसेस आपण गावामध्ये उभारण्यात आपल्याला यश आलेलं आहे. जयश्री सातव यांनी महिलांचं मोठं संघटन उभारलंय. एका चांगल्या विचाराचं नेतृत्व लाभल्यानंतर एकत्र आलेल्या महिला काय करू शकतात याची प्रचिती कोरोना काळात वाघोलीच्या ग्रामस्थांना आली. अख्खा देश जेव्हा लॉकडाऊन असताना या महिलांनी एकत्र येत उपासमारीच्या संकटात सापडलेल्यांना मायेचे दोन घास भरवले. 2020 साली कोरोनाच्या काळामध्ये अतिशय भयान परिस्थिती गावावरती या देशावरती ओढवली होती. त्यावेळेस हातावर हात धरून बसण्यापेक्षा आमच्या दोघांच्या डोक्यामध्ये एक विचार आला, म्हणजे पती पत्नींच्या दोघांच्या डोक्यामध्ये एक विचार आला आणि समाजामध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे किंवा समाजाचे उपयुक्त आपण काहीतरी केलं पाहिजे. लोकांना फळभाज्या पालेभाज्या मिळत नव्हत्या, त्या उद्देश मनामध्ये घेऊन तो डोक्यामध्ये घेऊन आम्ही गावोगावावरून, म्हणजे जेजुरी असेल, शिरूर असेल, अगदी विविध ठिकाणी गावावरून शेतकऱ्यांचा माल आम्ही विकत घेतला. साधारण 10 ते 12 लाख रुपयाचा माल आम्ही पदर खर्चाने तो माल या ठिकाणी आणला. माझ्या बचत गटाच्या संपूर्ण महिला, म्हणजे दत्तस्पोर्टच्या आमच्या पूर्ण महिला या ठिकाणी काम करत होत्या आणि ते भाजीपाला पूर्ण नेटनेटका करून तो वेगवेगळ्या पद्धतीने पॅकिंग करून त्याच्यावर सॅनिटायझर करून तो टॅम्पोमध्ये भरून आम्ही प्रत्येकाच्या दारोदारी पोचवल्या. म्हणजे त्यामध्ये पोलीस असतील, डॉक्टर्स असतील, कर्मचारी असतील, अशा प्रत्येकाला जी जी गरज पडेल त्या त्या गरजेनुसार आम्ही त्या त्या ठिकाणी पोचलो आहोत. प्रत्येकाला अगदी फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, म्हणजे अगदी द्राक्ष असतील, आंबे असतील किंवा विविध प्रकारची फळं असतील, असा प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रत्येकाच्या दारोदार, म्हणजे सोसायटी असतील, झोपडपट्टी असेल किंवा विविध ठिकाणी वाड्यावस्त्या असतील, अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही तो माल पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. परप्रांतीयांसाठी आमच्या बचत गटाच्या महिलांनी 2000 भाकरी करून प्रत्येकी 2 भाकरी, खोबऱ्याची चटणी आणि पाण्याची बॉटल असं पॅकिंग करून परप्रांतीयन लोकांपर्यंत देखील त्यांची पोटाची सोय व्हावी, कारण रस्त्यामध्ये कुठेही काही मिळत नव्हतं, म्हणून ते देखील आम्ही प्रत्येकाला घासभर घास चारण्याचा एक प्रयत्न छोटासा केलेला आहे. त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये गायरानाचा फार मोठा प्रश्न उपलब्ध झाला होता मी सरपंच असताना आणि ते गायरान लोकांनी अर्ज केले होते बरेचसे की ते गायरान काढा म्हणून, परंतु ते गायरान काढण्यासाठी बऱ्याच गोरगरीब लोकांचे घरं उद्ध्वस्त झाली असती, त्यांचे संसार मोडकळीस आले असते आणि ते माझ्याकडे संपूर्ण 1500 महिला ग्रामपंचायतमध्ये आल्यानंतर माझ्या पुढे फार मोठा प्रश्न होता की गावकऱ्यांचा अर्ज बघून तो गायरान काढायचे की ह्या गोरगरिबांची घरं वाचवायची, असे 2 प्रश्न माझ्यापुढे खूप मोठे उभे होते. आणि मी मनामध्येच तो विचार केला की माझी सरपंचाची खुर्ची राहिली तरी चालेल की गेली तरी चालेल, परंतु मी ह्या कागदांवरती सह्या करणार नाही आणि ह्या गोरगरिबांच्या लोकांकडे बघून मी ती सही केली नाही. लोकांना आश्वासन दिले की जोपर्यंत मी ह्या खुर्चीवर आहे तोपर्यंत तुमच्या घरांना कोणी देखील हात लावू शकणार नाही, असे आश्वासन मी त्यांना ठिकाणी दिले आणि आज अखेर ती गायरान त्यांची घरं आज वाचलीत. त्याचा ते पाहून एक मला फार मोठा आनंद किंवा एक फार मोठा मनाला दिलासा निर्माण होतो. गोरगरिबांचं कल्याण व्हावं, त्यांनाही आनंदी जीवन जगता यावं या भावनेतून जयश्री सातव काम करतात. यातूनच गोरगरीब महिलांसाठी मोफत विमान प्रवास, धार्मिक स्थळांच्या सहलींचं आयोजन त्या करतात. सरपंच पद भोगत असताना किंवा सरपंच पदावर मी असताना जी काही कामं मी केली तर आजही त्याची मला साक्ष मिळते. लोक भेटली की मला सांगतात की बहिणी तुमच्या काळात ते काम झालं, तुम्ही होत्या तेव्हा असं केलं, तुम्ही होत्या तेव्हा तसं केलं, आपण ह्या सहली केल्या. अगदी घरकाम करणाऱ्या महिलांना मी विमान प्रवास देखील घडवून आणला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद मला आजही खूप आनंद देऊन जातो, कारण त्या खूप खुश असतात. आणि मी सरपंच पदावर असेल, राजकारणात असेल नसेल, तरी देखील असे छोट्या मोठ्या प्रवास मी महिलांसाठी नक्कीच घडवून आणेल, कारण आत्तामध्येच आम्ही 110 महिलांना घेऊन पिठापूर या ठिकाणी देवदर्शन घडवून आणले, तेव्हा महिलांना खूप आनंद मिळतो आणि असे छोटे मोठे आनंद देण्याचा प्रयत्न मी नक्कीच लोकांना करेल. कारण समाजामध्ये जेव्हा आपण एखादं छान काम करतो आणि आपण दुसऱ्याला आनंद देतो तेव्हा त्याचा नक्कीच 1/4 आनंद आपल्याला देखील मिळतो. गोरगरिबांचे आशीर्वाद आणि समाजाचे पूर्ण आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत असं मला या ठिकाणी वाटतं आणि ह्यापुढे देखील मी महिलांसाठी असेल, लोकांचे समाजामध्ये उपयुक्त अशी कामं असतील ती मी करत राहील. धन्यवाद.